हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू अवर चॅनल पीकेस ऑल इन वन। आज बेसिक मेहंदीचा सेकंड लेसन शिकणार आहोत। तुम्ही फर्स्ट लेसनची प्रॅक्टिस केली असेलच। चला तर मग सेकंड लेसन सुरू करूयात। यात आपण उभ्या, आडव्या, तिरप्या, झिगझॅग अशा प्रकारच्या लाईन्स शिकणार आहोत। त्याचबरोबर चेक्सही काढायला शिकणार आहोत।
प्रॅक्टिसही तुम्ही 2 दिवस नक्की करा. नेक्स्ट लेसनमध्ये आपण शेप्स शिकणार आहोत. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरी राहा, सुरक्षित राहा. थँक्यू.